मंडळी, मी जयश्री तुम्हा सर्वांचं मराठी किंगडममध्ये स्वागत करते। आज मी तुम्हाला लंडनमधील DLR ट्रेनबद्दल माहिती सांगणार आहे। DLR म्हणजे डॉकलँड लाईट रेल्वे। ही रेल्वे 1987 मध्ये ईस्ट लंडनमध्ये सुरू करण्यात आली। ही ट्रेन संपूर्णपणे स्वयंचलित प्रकाश मेट्रो प्रणालीवर आधारित आहे, म्हणजेच की ही ट्रेन ऑटोमॅटिक आहे। विदाउट एनी ड्रायव्हर ही ट्रेन ईस्ट लंडनमध्ये प्रवास करत असते आणि प्रवाशांना त्यांच्या इच्छित स्थळी पोहोचवत असते। DLR हे लंडनचे सर्वात यशस्वी आणि सर्वात लोकप्रिय वाहतुकीचा प्रकार आहे आणि खरं तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच या ट्रेनने प्रवास करायला फार मजा येते, कारण की विदाउट ड्रायव्हर ही ट्रेन कशी धावते ही सर्व पाहण्याची उत्सुकता लहानांसारखीच मोठ्यांमध्ये सुद्धा दिसून येते। आणि म्हणूनच आज या ट्रेनने आम्ही तुम्हाला सुद्धा प्रवास करवणार आहोत। लंडनमधील ट्यूब ट्रेन, अंडरग्राउंड ट्रेन या तर फेमस आहेतच, पण त्याबरोबर DLR ह्या ट्रेनसुद्धा खूप फेमस आहेत आणि सर्वांना यात बसण्याची इच्छा नक्की असते। DLRमधील गाड्या ATOच्या मार्गाने ऑपरेट केल्या जातात। ATO म्हणजे ऑटोमॅटिक ट्रेन ऑपरेशन, म्हणजेच की गाडीवर कर्मचारी उपलब्ध नसताना ट्रेन स्वयंचलितपणे नियंत्रित केली जाते। ते या उपकरणाद्वारे हे ऑटोमेशनच्या श्रेणीनुसार गो A4 स्तरापर्यंत प्राप्त केले जाते। DLR ही संपूर्णपणे स्वतंत्र आणि सध्या 45 स्टेशन असलेली ट्रेन आहे, ज्याच्यामध्ये 38 किमी ट्रॅक आणि 56 ट्रेन आहेत। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा। कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मराठी किंगडमला। धन्यवाद।